मागील 15 दिवसांपासून पावसाने धुवाधार बॅटिंग केल्याने वर्धा जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालं असून ढगफुटीने शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेकडो घरात मुक्काम ठोकला तर मदतीकरिता जिल्हा प्रशासन युद्ध पातळीवर कार्य करीत आहे. धनोडी येथील निम्न वर्धा प्रकल्पाचे सर्व 31 दरवाजे आज 18 जुलै सकाळी 6:15 100 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहे. प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान सुरू आहे, त्यामुळे सद्यस्थितीत प्रकल्पातून 1625.13 घनमीटर सेल्सिअस पाणी विसर्ग वर्धा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. यात आणखी वाढ होण्याची शक्यता असल्याने नदीपात्राच्या दोनही काठांवरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. देवळी तालुक्यातील सोनोरा ढोक गावात 21 घरांमध्ये पाणी गेल्यामुळे त्यांना गावातवरील भागातील घरांमध्ये हलवण्यात आले आहे. सेलू तालुक्यातील चाणकी कोपरा गावादरम्यान असलेल्या पुलावरून पाणी जात असल्याने वाहतूक रात्रीपासून बंद करण्यात आली आहे. हमदापूर येथे राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे काही घरांमध्ये पाणी घुसले आहे. बाबुळगाव पुलावरून पाणी सुरू असल्याने रहदारी बंद झाली आहे. अनेक घरे पाण्याखाली गेली आहेत.